राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की ज्वारी पिकावरती जेव्हा काय आपण कीटकनाशकचा फवारा करणार आहोत त्यावेळेस आपल्याला फक्त 120 ते 150 रुपयापर्यंतचा खर्च करायचा आहे आणि आपल्या ज्वारी पिकाचं उत्पन्न वाढवायचं आहे व ज्वारीची वाढसुद्धा वाढवायची आहे. तर मित्रांनो, हे आपल्याला नेमकं काय करायचं आहे? तर मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस कृषी केंद्रातून औषधी खरेदी करून आणता की नाही, त्यावेळेस ते याचे प्रमाण किती वापरायचे, हे कोण्या गोष्टीसोबत मिसळू शकतो, कोणासोबत मिसळू शकत नाही, हे सर्व गोष्टी तिथून माहिती करून आणा आणि नंतर याचा वापर करा मित्रांनो. तर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, ज्यावेळेस आपण कीटकनाशक फवारतो की नाही त्यावेळेस एक विद्राव्य खत आपल्याला वापरायचं आहे मित्रांनो, तेच म्हणजे 19-19. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपली ज्वारी 25 ते 30 दिवसाची असते त्यावेळेस आपण 19-19 वापरू शकतो आणि जर आपली ज्वारी 40 ते 50 दिवसाची असेल तर आपण 12-61-0 वापरू शकतो मित्रांनो. लाईक, सबस्क्राईब, धन्यवाद. याच्यामुळे आपल्या ज्वारीला खताचा डोस दिल्यासारखं होईल.